शमनेवाडीत घरकुल हक्कपत्रक गॅस किटचे वितरण, खासदार प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी यांचे विशेष प्रयत्न। शमनेवाडीत घरकुल हक्कपत्राचे वितरण आणि गॅस किटचे वितरण असा संयुक्त कार्यक्रम खासदार प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते पार पडला। चिकोडी तालुक्यातील शमनेवाडी येथील अल्पसंख्याक तसेच एससी समाजातील गरजू लाभार्थ्यांना कर्नाटक शासनाच्या बसव योजनेतून लाभ देण्यात आला। खासदार प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले। कार्यक्रमात 102 लोकांना घरकुल हक्कपत्र तसेच 32 महिलांना उज्ज्वला योजनेतून गॅस किटचे वितरण खासदार प्रकाश हुक्केरी आणि आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी हल शुगर्सचे संचालक बाबासाहेब खोत, जिल्हा परिषदेचे सदस्य सुदर्शन खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष दीपक खोत, सदस्य सुरेश खोत, कल्लाप्पा पुजारी, भरत खोत, नवीन कमते, डॉक्टर बी ए भोजकर, तात्यासाहेब चौगुले, आर बी खोत, सुरेश जयकर, काळू खोत, उदय तपकिरे, कुमार खोत यांच्यासह कार्यकर्ते महिला उपस्थित होते। महानकर न्यूजसाठी शमनेवाडीहून कृष्णा आर्गे। 102 ವಸತಿರಹಿತ ಜನರಿಗೆ ಬಸವ ಆಶ್ರಯ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ 102 ಮನೆಗಳನ್ನ ಮಂಜೂರು ಮಾಡಿಕೊಂಡಿದೆ। ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಮತ್ತು ಪಿಡಿಒಗೆ ಹೇಳಿದೀವಿ, 28ನೇ ಫೆಬ್ರವರಿ ಒಳಗೆ ಮನೆಗಳು ಪೂರ್ತಿ ಆಗಬೇಕು ಮತ್ತು ಆ ಮನೆಗಳ ಜೊತೆ ಶೌಚಾಲಯ ಕಟ್ಕೋಬೇಕು। ಜನರಲ್ ಆದಾಗ ಯಾರು ಶೌಚಾಲಯ ಕಟ್ತಾರೋ ಅದು ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರ ಫೌಂಡೇಶನ್ದಿಂದ 8,000 ರೂಪಾಯಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೆ ಕೊಡ್ತೀವಿ। SCET ಜನರಿಗೆ 15,000 ರೂಪಾಯಿ ಸರ್ಕಾರ ಕೊಡೋದ್ರಿಂದ ಅವರಿಗೆ 5,000 ಕೊಡ್ತೇವೆ, ಅಂದರೆ ಒಟ್ಟಾರೆ ಒಂದು ಶೌಚಾಲಯ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ 20,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತೇವೆ।